नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल वक्रतुंड आर्ट ग्राफिक्सवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक कोल्ड्रिंक शॉपबद्दल जे काय बॅनर एडिटिंग करून दिलं आहे मित्रांनो. आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑलवर सेट करून द्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला फुल सपोर्ट द्या. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला करू एक छान अशी सुरुवात. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. चला व्हिडिओला करू सुरुवात. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, आपल्याला जायचं आहे ते म्हणजे ZR ॲप आहे. तर मित्रांनो, इथं सिम्पली आपल्याला ZR ॲप आहे त्यावर क्लिक करून द्यायचं आहे. मित्रांनो, त्यावर सिम्पली क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काय अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवरून जी काय PLP फाईल मागवली आहे ती आपण ज्या फोल्डरमध्ये ठेवली आहे ते फोल्डर इथं सिम्पली आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. एक्झाम्पल, मी ते PLP फाईल पिक्सेल ॲप फोल्डरमध्ये ठेवली आहे. तुम्ही पिक्सेल ॲप फोल्डर इथं ओपन करून घेत आहे. बघू शकता तुम्ही पिक्सेल ॲप फोल्डरवर सिम्पली क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काही अशा PLP फाईल येऊन जातील. त्यानंतर मित्रांनो, इथं आपल्याला आपली फाईल सापडून घ्यायची. सापडल्यानंतर मित्रांनो, आपल्याला सिम्पली त्या PLP फाईलवर जे आहे ते क्लिक करून द्यायचं आहे. बघू शकता इथे तुम्ही आपली PLP फाईल जी आहे ती आपल्याला मिळून गेली आहे. त्यावर सिम्पली आपल्याला क्लिक करून मित्रांनो, क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काय अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर मित्रांनो, इथे सिम्पली आपल्याला एक्स्ट्रॅक्ट हेअरवर क्लिक करून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही वरतून 2 नंबरला. मित्रांनो, सिम्पली आपल्याला ते एक्स्ट्रॅक्ट हेअरवर क्लिक करून द्यायचं आहे. तर मित्रांनो, एक्स्ट्रॅक्ट हेअरवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काय अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर व्हिडिओमध्ये मी कुठल्या तरी स्टेपमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिला आहे. तर मित्रांनो, तो पासवर्ड आपल्याला कलेक्ट करून इथं जे काय आहे ते फिल करून घ्यायचं आहे, म्हणजे टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्यानंतर सिम्पली आपल्याला करून द्यायचं आहे ओकेवर क्लिक. बघू शकता तुम्ही मित्रांनो, ओकेवर क्लिक केल्यानंतर आपलं काम जे काय ते होऊन जाणार आहे. मित्रांनो, सिम्पली आपल्याला ZR ॲप हे बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर मित्रांनो, सिम्पली आपल्याला इथं ओपन करायचं आहे ते म्हणजे पिक्सेल ॲप ॲप्लिकेशन आहे. बघू शकता मित्रांनो, तुम्ही पिक्सेल ॲप ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सिम्पली आपल्यासमोर काही अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर मित्रांनो, आपल्यासमोर काही अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर सिम्पली आपल्याला इथं कॅन्सलवर क्लिक करायचं आहे. कॅन्सलवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता राईट साईडला तुम्हाला ॲरो दिसत 3 डॉट दिसत असतील. मित्रांनो, सिम्पली आपल्याला 3 डॉट्सवर क्लिक करून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही 3 डॉट्सवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ओपन .plp फाईल खालून 3 नंबर आपल्याला त्यावर बी क्लिक करून द्यायचं आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही मित्रांनो, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर मित्रांनो, सिम्पली आपल्याला त्या वरती .plp नाव दिसत असेल. सिम्पली मित्रांनो, त्यावर आपल्याला एक क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काय अशा प्रकारे इंटरफेस. तर मित्रांनो, आपल्याला सिम्पली इथं वरती बघू शकता तुम्ही एक साईडला एरो, त्या एरोवर क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर काय अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर मित्रांनो, ती डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवरून डाउनलोड केलेली PLP फाईल आपण ज्या फोल्डरमध्ये एक्स्ट्रॅक्ट हेअर केली होती ते फोल्डर इथं आपल्याला सिम्पली जे आहे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर काय अशा PLP फाईल्स येतील. तर मित्रांनो, सिम्पली आपल्याला कोल्ड्रिंक्स PLP बॅनर शॉप फाईल जी आहे तिच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. मित्रांनो, सिम्पली त्या फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्यासमोर 2 ऑप्शन येतील, ओपन अँड ॲड आणि ओपन अँड ओनली. तर मित्रांनो, याच्या आधी मी ही फाईल ओपन केली म्हणून मी ओपन ओनली दाबेल. तुम्ही मित्रांनो ओपन अँड ॲडवर क्लिक करून द्या. चला मित्रांनो, मी करतो ओपन अँड ओनली. तर ॲड केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे जे काय आपली PLP फाईल ती ओपन होऊन जाणार आहे. बघू शकता मित्रांनो, तुम्ही कुठल्याही प्रकारचा आजच्या टेक्स्टमध्ये मी युनिकोड वगैरे वापरलेला नाही आहे. बघू शकता तुम्ही एकदम छान प्रकारे फुल HD मध्ये मी तुम्हाला आजची बॅनर एडिटिंग करून दिली आहे. बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला काही चेंजेस वगैरे करायचे असतील तर तुम्ही हमखास करू शकता. तुम्हाला मी एक माऊली नाव चेंज करून दाखवतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही मित्रांनो, तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे जे काय आपली PLP फाईल जी चांगल्या प्रकारे ओपन होऊन गेली आहे
आणि चांगल्या प्रकारे तिच्यात चेंजेस वगैरे बी आपण करू शकतो. बघू शकता तुम्ही एकदम छान असे मी एडिटिंग करून दिले. एकदम HD असे PNG मी वापरण्याची कोशिश केली आहे. बघू शकता तुम्ही छान असे कोल्ड ड्रिंक्स वगैरेचे एक छोटा टायटल लिहिलाय. आपल्याकडे सर्व प्रकारचे कोल्ड ड्रिंक्स व थंड पेय मिळेल, तर तेही तुम्हाला चेंज करता येईल. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवत आहे मी मोबाईल स्क्रीनवर. बघू शकता तुम्ही कुठल्याही प्रकारचे चेंजेस वगैरे आपण या ठिकाणी करू शकतो. बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ मी जास्त मोठी काय बनवत नाही. मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवे असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन ऑलवर सेट करून द्या. आणि मित्रांनो, चला भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.